येणारी पिका तर तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो, सोयाबीन आणि हरभरा आपल्या शेतकऱ्यासाठी परवडतो. कशामुळे परवडतो? कारण की सोयाबीन आपलं सोयाबीनचं बियाणं घरचाच काढणार, घरचाच पेरणार, त्याच्यामुळे सोयाबीन परवडतं. सोयाबीन बद्दल तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो, माझं स्वतःच 14-15चा ॲव्हरेज आहे आणि तसेच हरभऱ्याचा मी देखील 17 क्विंटल पर्यंत गेलो. तर ते तुम्हाला एक थोडं माहित असं म्हणून सांगतो. सोयाबीन करत असताना आम्ही कसं करतो तर तुमच्यातला काय फरक आहे तुम्ही जाणून घ्या. आम्ही पेरणी करत असताना काय करतो, 18 इंच आम्ही सोयाबीनची पेरणी करतो आणि पेरणी करत असताना 25 ते 27 किलो बियाणं वापरतो आणि बियाणे वापरत असताना काय करतो, सुरुवातीला पेरणी करत असताना एक बॅग खताची देतो आणि त्याला 10 किलो गंधक देतो आणि पेरणी करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, सोयाबीन पेरल्याच्या नंतर त्या दिवशी सोयाबीनला रात्र चांगली शांत झोप पाहिजे. शांत झोप मध्ये त्या दिवशी रात्री पाऊस यायला नाही पाहिजे. जर पाऊस आला की तुमची सोयाबीन उगवत नाही. मग हे लक्षात ठेवायचं, सोयाबीन पेरल्याच्या नंतर त्या दिवशी रात्रभर चांगली झोप पाहिजे. पण हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणखीन पर्यंत एक सांगतो, सोयाबीन पेरत असताना काय करायचं, शेतकऱ्यांना पेरत असताना ट्रॅक्टरवाल्याला म्हणायचं दिसती सोयाबीन पेरायची. म्हणजे पाऊस येणार असला तर थोडी थोडी वर सोडावायची. असं केलं तर तुमची सोयाबीन उगवते. म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि काय करायचं, फवारणी करत असताना 10 ते 20 दिवसामध्ये तणनाशक मारून घ्यायचं. पण तणनाशक मारताना काय करायचं, आपल्या जमिनीमध्ये ओल असली तरच तणनाशक मारायचं. मग ओल कशी तपासायची, काय करायचं, शेतात जायचं, जमिनीमध्ये हात घालायचा, जमिनीमधला चिखल घ्यायचा, त्याचा लाडू तयार झाला की समजायचं आपली जमीन तणनाशक मारायला चांगली आहे. म्हणून असं करायचं, तणनाशक मारायचं. आणि जमिनीमध्ये हात घातला आणि भागरा जर माती असली तर तणनाशक मारल्यावर तुम्हाला काही उपयोग होणार नाही. हे मात्र लक्षात ठेवायचं. आणखीन परत एक सांगतो, तुम्ही काय करू लागले, सोयाबीनला आतापर्यंत 2च तण आपलं एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक मारत होते. कारण की तुम्हाला यावर्षी 3 मारावं लागणार आहे. तुम्हाला एक कोणतं मारावं लागणार आहे, तुम्ही काय करा, सोयाबीन पेरल्याच्या नंतर 35 दिवसाला फुलं येतात आणि 55 दिवसाच्या नंतर वादी पकडते, त्याला म्हणजे पापोडी लागते. पापोडी लागल्याच्या नंतर सोयाबीन दाटल्याच्या नंतर सोयाबीन पांढरी माशी येते. आतापर्यंत काय होतं की पांढरी माशी शेतकऱ्यांना बघितलीच नाही. ही पांढरी माशी काय करते, सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाइम आणि ती पांढरी माशी येते आणि त्या पाण्यातला रस ओढून घेते. आणि त्याच्यामुळे या 2 वर्षामध्ये येलो मजाक जे यायला आहे ना, त्याचं हे कारण आहे. म्हणून तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की यांना मी सांगणार आता कृषी केंद्रवाल्यांना, तुम्ही यावर्षी कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि पांढरी माशी कंट्रोल करणारे एक तुम्हाला औषध मारावं लागेल. म्हणून हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं.